आपलेसे करून घेऊ शकले नाही. माझ्याबद्दल सर्वांचे मत चांगले व्हावे म्हणून बाबांचे सतत प्रयत्न चालू असत. मला पोळ्या करताना त्यावेळी बाबांनी बरीच मदत केली. इतर कामात ते मदत करीत असत. पण बायकोला मदत करणे ही त्या काळी खपण्याला एक बाब नव्हती. ही घरात अप्रियच राहिले. बाबांच्या आजारामुळे माझा बराचसा वेळ त्यांच्याजवळ जाईल. तेही चौघांच्याच घरात योग्य नव्हते. तो एक अत्यंत जिटाईचा उद्धट वर्तणुकीचा भाग समजला जायचा. लग्न झाल्याबरोबर आम्ही उभयता वरोऱ्याला ताबडतोब निघून आलो असतो तरी गैरसमजाची प्रकरणे अस्तित्वात आली नसती. या गैरसमजुतीची सावड बराच काळ बापूजींच्या मनावर होती. माझी पुढील वर्षेपर्यंत ही व्यवस्था होती की आपण शेकडो हजारोंचे आशीर्वाद घेतले, पण प्रत्यक्ष आई वडिलांचे आशीर्वाद नसल्यावर कशालाही किंमत नाही. माझी व्यथा परमेश्वराने ऐकली व बापूजींच्या काळात हा गैरसमजुतीचा पडदा फाटून त्याच्या पार चिंध्या झाल्या. बापूजींनी मला खूप प्रेम दिले. मला ते इंदुदेवी म्हणू लागले. मला त्यांची सेवा फार थोडे दिवस करायला मिळाली. ते अल्पसंतुष्ट होते. इतके दिवस त्या महात्म्याच्या मला काहीच करावयास मिळाले नाही म्हणून मी नशिबाला खूप दोष दिला. शेवट गोड झाला म्हणून तेच समाधान मी मानून घेतले. बाबांच्या सेवेवरही ते प्रसन्न होते. त्यांच्या अखेरच्या काळात बाबा लहान मुलासारखे त्यांना कुशीत घेऊन झोपत. त्या मरणापूर्वीच्या वेदनांच्या काळात आम्हा दोघांबद्दल ते कौतुकाने आल्या गेलेल्या सांगत सुटचे की माझ्या पोटी असा मुलगा झाला आणि त्याला बायकोही तशीच मिळाली. थोडा काळ का होईना पण आम्हाला त्यांच्या सेवेचे भाग्य लाभले. ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी समाधानाची गोष्ट होती. लग्नानंतर निदान महिना दीड महिना तरी आम्ही नागपूरला आमच्या कुटुंबात राहिलो. पण एक प्रकारे कुटुंबात राहण्याची नालायकी आम्ही सिद्ध केली. बाबांची प्रार्थना चालूच होती. त्यावेळी ते सकाळी मोठी लांबलचक प्रार्थना करीत होते. एकूण ती प्रार्थना मला पाठ झाल्यासारखीच होती. पण ती मला प्रार्थना पूर्वी बसत नसे. घरात मी मोठी सून म्हणून घरची कामे करणे मला भाग होते. यावर बाबांनी एक सोयीस्कर शोधून काढला. मी कुठेही असले तरी त्यांची प्रार्थना संपताच क्षणी मी त्यांच्याच नजरेसमोर असलेच पाहिजे. बरेच वेळा मी स्वयंपाकघरात असायचे. त्यांच्या प्रार्थनेतले शेवटचे सर्वत्र सुखी संतू सुरू झाले की मी लगबगीने त्यांच्या खोलीत पळत जात असे. एखाद्या वेळी जनजमलेक नाही की सर्वत्र सुखी संतू मधील सुखाला मी अंचवलेले बाबांचा पारा चढला. संयुक्त कुटुंबात असा सक्तीचा रोमांस कसा जमेल? बाबांजवळ कोणतेही कारण देणे कठीण. ते ऐकून घ्यायला तसा तयार नसत. तसा लहान मुलासारखाच त्यांचा रुसण्याच्या बाबतीत स्वभाव आहे. त्यांना फक्त उत्तर बरोबर हवे असते. जी चुकली तरी त्याची ते पर्वा करीत नाही. मग त्यांच्या सुरेंचे पांगळे तरी जागृत असल्यामुळे झाल्या घटनेच्या मागोनी राग नसे. ती लगेच पुसली जाईल. बाबांमधील रागाने त्यांची मर्यादा सोडली की त्यांच्यामधील प्रेम त्याला थकवून धरी. त्यामुळे इतके चांगले निभवू शिकले. पण आपल्या काहीही दोष नसताना हे छोट्या छोट्या बाबतीत असा गैरसमज का करून घेतात याची मला रूप लागेल. कारण गैरसमजाची निराकरण न होता दसरूंचा गिरसप्पा आणि प्रेमाचा लोंढा यांच्यापुढे रुसव्याचा टिकाव लागणे कठीण होते. मी गमतीने बाबांच्या बाबतीत म्हणते, हे सुंदर प्रेमाचे रोप रोज लावतात, पण ते रोप वाढत असताना त्यांच्या सर्व काल येणारे गैरसमजुतीचे तण ते काढून टाकण्याचा प्रयत्न करीत नाही. त्यामुळे या रोपाचा वृक्ष बनण्याचा मार्ग खडखड येतो. त्या गैरसमजाच्या तणाचे कंपोस्ट करून जर त्या वृक्षाला देत गेले तर बाबांची प्रतिमा जी आहे त्यापेक्षा ती कितीतरी विलोभनीय झाली असती. त्यांना राग, द्वेष, वैर विसरण्याच्या मोठ्या सद्गुण दैवाने लाभला होता. त्यांच्यावर कुणी जर सर्वस्वी भार टाकला तर ते खरोखरच भारावून जाऊन आपले सर्वस्व द्यायला तयार होतील. ज्याप्रमाणे प्रकृती अगदी निकोप ठरवण्यासाठी कडौशिरी पचवावी लागते, त्याप्रमाणे जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर मनाला न पटणाऱ्या गोष्टी मनुष्याला पचवाव्या लागतात. सतत अभ्यासाने त्यास साध्य होतात. अर्थात ते सर्व विशुद्ध प्रेमापोटीच घडू शकते. असा हा जिवंत सुरू झाला असताना बाबांच्या अतीव प्रेमामुळे मला माहेरची फारशी आठवण येत नव्हती.
ती 1.5 महिन्याच्या नागपुरातील मुक्कामात मी माहेरी फार तर एकदाच गेले असे. माहेरी मुली आल्या म्हणजे सासरच्या मंडळीबद्दल अनेक चर्चा होत असे. माहेरची सहानुभूतीला दोन मी आपल्यास आधीच कापून घेतला होता.